नमस्कार मित्रांनो, आर.टी. नॉलेज हब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज मी असा व्हिडिओ घेऊन आलो आहे जो की पुस्तक प्रेमींसाठी खूप उपयुक्त ठरू शकेल. मित्रांनो, आजकाल सर्वच ऑनलाईन झालेलं आहे. आपण अभ्यासही ऑनलाईन करतो, गेमही ऑनलाईन खेळतो, त्याप्रमाणे आपण पुस्तक वाचनही ऑनलाईन करतो. तर याच टॉपिकवर मी आजचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. मित्रांनो, अशी एक वेबसाईट आहे ज्या वेबसाईटवर आपल्याला सर्व प्रकारची पुस्तके ही ऑनलाईन अगदी फ्रीमध्ये उपलब्ध आहे. तर बघूयात ती वेबसाईट कोणती आहे. सगळ्यात पहिले आपण गूगल सर्चवर जायचं आहे. गूगल सर्चवर टाईप करायचं आहे pdf ड्राईव्ह सर्च केल्यानंतर आपल्यासमोर सर्च रिझल्ट ओपन होतील. त्यामध्ये पहिलीच वेबसाईट आहे त्यावर आपण क्लिक करायचं आहे. हे बघू शकता मित्रांनो, आपण pdf ड्राईव्ह या वेबसाईटवर आलो आहे आणि बघू शकता आपल्याला पुढे वेगवेगळ्या प्रकारची पुस्तके दिसत आहे. आपण यामधून आपल्याला पाहिजे असणारे पुस्तक सर्च करू शकतो. उदाहरणार्थ मी रिच डॅड पुअर डॅड हे पुस्तक सर्च करून बघतो. आपण बघू शकता रिच डॅड पुअर डॅड हे पुस्तक या वेबसाईटवर अगदी फ्रीमध्ये उपलब्ध आहे. $241 पेजेसचे पुस्तक 11.31 MBचं आहे आणि आपण याचा प्रिव्ह्यू सुद्धा बघू शकतो आणि अगदी डाउनलोड सुद्धा करून बघू शकतो. हे बघा, इथे ऑप्शन आहे डाउनलोड PDF. यावर क्लिक केल्यानंतर डायरेक्टली आपल्याला आपल्या मोबाईलवर किंवा आपल्या PCवर डाउनलोडचे ऑप्शन ओपन होते. आपण त्यावर क्लिक केल्यानंतर लगेचच डाउनलोडिंग ही चालू होते. मित्रांनो, आपण बघू शकता रिच डॅड पुअर डॅड हे पुस्तक आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड झालेलं आहे. आता ते आपण ओपन करून बघूयात. हे बघा मित्रांनो, रिच डॅड पुअर डॅड हे पुस्तक आपल्या मोबाईलमध्ये सक्सेसफुली डाउनलोड झालेलं आहे. मित्रांनो, आपण आज बघितले की pdf ड्राईव्ह या वेबसाईटवरून आपण जगातील कोणतेही पुस्तक अगदी सहजरित्या डाउनलोड करून बघू शकता. अशाच साऱ्या व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका.